आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. ख ख खमंग. ग ग गोकुळतू. हा. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. आज सुद्धा लोक पैसे वाटत आहेत. पैसे वाटणे ही संस्कृती नाही. तुम्ही एक युवा पिढी बर्बाद करणार आहे आणि ही मी कधीही बर्बाद व्हायला देणार नाही. कुठून आले हे पैसे? कसे निर्माण झाले? राणेसाहेबांनी एक प्रश्न विचारलेला होता. आजही त्याचं उत्तर अनुत्तरीय आहे. त्याचं उत्तर आलं पाहिजे. पोलिसांनी यांची चौकशी केली पाहिजे आणि लोकांच्या जमिनी लुबाडण्याच्या ज्या केसेस झालेल्या आहेत त्या पोलिसांनी EOWकडे का पाठवल्या नाही याचं उत्तरसुद्धा पोलीस यंत्रणेला सिंधुदुर्गच्या द्यायला लागेल. आपल्याला अमुक मोठ्या व्यक्तीचा फोन आला म्हणून कोण बडेजाव मारत असतील तर त्यांना मी एवढंच सांगतो, मी सांगितलं म्हणून फोन येतात. कारण माझं नेहमी एक तत्त्व राहिलेलं आहे, आधी समजावून सांगा आणि समजावून नाही सांगितलं तर मग संघर्ष अटळ असतो आणि तो संघर्ष मी माझ्या जनतेसाठी करतो आणि तो संघर्ष करताना मी कधी मागे राहणार नाही. ब्राऊन शुगरसारखं वाईट काही असू शकत नाही. व्यसनाने संपूर्ण पिढी बर्बाद होते. त्याच्यामुळे हा राक्षस कोण आहे याचं चौकशी करायचं काम हे पोलिसांनी करायला पाहिजे होतं. राणेसाहेबांसारखा खासदार जबाबदारीने ज्यावेळेला बोलतो त्यावेळेला हा पैसा जर ब्राऊन शुगरमधून येत असेल तर लोकांनी त्याचा विचार केला पाहिजे आणि पोलिसांनीसुद्धा ताबडतोब चौकशी करून या ब्राऊन शुगरचा व्यापार करणारा जो कोणी असेल, मला कोण आहे माहिती नाही, त्याच्यावर कारवाई केली पाहिजे असं मला वाटतं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा. कोकणचं